पावसाळ्याचे दिवस होते. जंगलातील प्रत्येक झाडाच्या फांदीवरून पाण्याचे थेंब टिपकत होते. चिऊ चिमणीचे छोटेसे घरटे चिंचाच्या झाडावर होते. ते पूर्णपणे भिजून गेले होते. तिच्या 2 छोट्या पिल्लांसोबत ती स्वतःही थंडीने थरथरत होती. अरे देवा, माझं लेकरू तर पूर्ण भिजलंय. देवा, हा पाऊस सगळंच वाहून नेईल. काश आमच्या अंगणातही कधीतरी ऊन पडावं. त्या झाडाच्या वरच्या फांदीवर काळू कावळ्याचे घरटे होते. त्याची बायको गोजिरी कावळी खिडकीतून खाली बघत म्हणाली, अगं छोटी चिमणी, तू अजून इथेच आहेस का? तू या कच्च्या घरट्यामुळे आमच्या झाडाची शोभा खराब होते. तुला दुसरं कुठलं झाड मिळालं नाही का राहायला? चिऊ चिमणीने लाजून आपली नजर खाली केली आणि ओल्या पानांनी आपल्या पिल्लांना झाकून घेतलं. संपूर्ण जंगलात काळे ढग दाटून आले होते. एका उंच फांदीवर मोत्या पोपट आणि हिरवी पोपटी आपल्या पिल्लांना पंखाखाली घेऊन बसले होते. ते पावसापासून सुरक्षित होते, पण त्यांची नजर समोर असलेल्या चिऊ चिमणीच्या भिजलेल्या घरट्याकडे होती. अहो बघा ना, चिऊ किती अडचणीत आहे. तिची पिल्लं थंडीने थरथरत आहेत. अगं हो हिरवी, आईचं दुःख फक्त आईला समजतं. तेवढ्यात पावसात भिजत भिजत पिंटू कबूतर तिथे आला. अरे, मीही बघत होतो. चिऊची पिल्लं तर खूप आजारी वाटतात. आपल्याला काहीतरी करायला हवं. आपण तिचे मित्र आहोत. तिची मदत केलीच पाहिजे. आपलं घर छोटं असलं तरी आपलं मन मोठं आहे. रात्र होताच वादळ आणखीन भयंकर झालं. जोरदार वारा आणि मुसळधार पावसाने सगळं उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. चिऊ चिमणी आपल्या दोन्ही पिल्लांना छातीशी घट्ट धरून बसली होती. ती मनातच विचार करत होती, देवा, हे वादळ तर खूप भयंकर आहे. माझ्या लेकरांनो, माझ्या जवळ या. मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. वादळ इतकं प्रचंड होतं की चिऊच्या घरट्याचा एक कोपरा तुटून खाली पडला. वर बसलेला काळू कावळा म्हणाला, अगं गोजिरी, मला वाटतं तिचं घरटच खाली पाडून टाकूया. आपल्या फांदीचं ओझं तरी कमी होईल. आता कळेल तिला गरिबीत जगण्याची किंमत काय असते ते. हा पाऊस तिच्या पिल्लांना वाहून नेईल. हे ऐकून चिऊ व्याकुळ झाली. अरे देवा, माझ्या लेकरांना काही होऊ देऊ नकोस. माझा जीव गेला तरी चालेल. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस थांबला, पण चिऊची पिल्लं तापाने फणफणत होती. ती रडत होती, अशक्त झाली होती. अरे देवा, मी काय करू? ना दाना आहे ना औषध. चिऊ हतबल झाली होती. चिऊ उडायचा प्रयत्न करते, पण अशक्तपणामुळे खाली कोसळते. तेवढ्यात पिंटू कबूतर, मोत्या पोपट आणि हिरवी पोपटी एकत्र येतात. ते एका मोठ्या झाडाच्या मजबूत फांदीवर नवीन घरटे बांधतात, जिथे पावसाचं पाणी पोहोचणार नाही. नंतर ते चिऊ आणि तिच्या पिल्लांना हळूच त्या नवीन घरट्यात घेऊन जातात. पिंटू प्रेमाने म्हणाला, चिऊ, आता तू एकटी नाहीस. आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. हो बहीण, आमचं घर छोटं आहे, पण ते प्रेमाने भरलेलं आहे. चिऊच्या डोळ्यात अश्रू आले. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझ्या कठीण काळात मला साथ दिली. आज माझ्या पिल्लांना पुन्हा आईचं सुरक्षित घर मिळालं. तिकडे मात्र काळू कावळा आणि गोजिरी कावळी मत्सराने जळत होते. हे सगळे तिच्यासोबत का आहेत? मी तर तिला या जंगलातून हाकलून द्यायचं ठरवलं होतं. अहो, माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली आहे. चला, तिचं नवीन घरही उद्ध्वस्त करूया. दोघे जसे चिऊच्या नवीन घरट्याजवळ पोहोचले, तितक्यात मोत्या पोपट त्यांच्या समोर येऊन उभा राहिला. अरे, तुम्ही दोघांनी घराला हात जरी लावलं तर चांगलंच लक्षात ठेवा. तेवढ्यात पिंटू कबूतरही तिथे आला. अरे, आता आम्ही सगळे एकत्र आहोत आणि तुम्ही एकटे पडलात. हे ऐकून काळू आणि गोजिरी घाबरले आणि तिथून निघून गेले.
त्या रात्री पुन्हा जोरदार पाऊस पडला, पण चिऊ चिमणी आपल्या पिल्लांसोबत नवीन घरट्यात सुरक्षित बसली होती, धैर्य आणि चांगुलपणाच्या बळावर. मग सकाळ होताच पाऊसही थांबला होता. चिऊ चिमणी आपल्या पिल्लांना प्रेमाने दाना खाऊ घालत होती आणि तिच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद फुलला होता. चिऊ आनंदाने म्हणाली, ही पहिली उबदार किरण आहे जी माझ्या मनात उतरते. आई, आता आपलं घर पुन्हा पडणार नाही ना? नाही रे माझ्या लेकरांनो, आता तुमच्या मागे आईच्या आशीर्वादासोबत खरे मित्रही आहेत. चिऊने त्यांना मिठी मारत उत्तर दिलं. गरिबी सगळं काही हिरावून घेऊ शकते, घर, समाधान, अन्न, पाणी, पण जर आईची माया आणि खरे मित्र साथ देत असतील तर कितीही अंधारी रात्र असली तरी ती निघून जाते आणि सूर्य पुन्हा उजळतो. झाडाच्या फांद्या जणू गाणं गुणगुणत होत्या. चिऊ, आता तू एकटी नाहीस. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला एकच शिकवण मिळते, गरजूंना मदत करणं हेच खरं मोठेपण आहे. छोटं घर असलं तरी मोठं मन असेल तर आपण कुणाचंही आयुष्य बदलू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. धन्यवाद मित्रांनो.